नेहमी पोटामध्ये गॅस होतो का? दिवसभर बाहेरचं खाल्लं नाही तरी गॅस होतो आणि प्रमाणात जेवलं तरीही गॅस होतो, असं तुमच्या सोबत पण होतं का? त्यामुळे बऱ्याचदा लोकांमध्ये थोडं ऑकवर्डनेस होऊ शकते. म्हणून या व्हिडिओ मधून आपण एक असा सोपा उपाय जाणून घेणार आहोत ज्यामुळे गॅसची समस्या पूर्णपणे दूर होईल. कोणता आहे हा उपाय? चला पाहूयात. सो यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला सर्वात आधी गॅसवर एक पॅन किंवा कढई ठेवायची आणि गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे अशा प्रकारे. आता तुम्हाला काय करायचंय, आता तुम्हाला यामध्ये 2 चमचे ओवा घालायचा आहे, 2 चमचे जिरे घालायचे, 2 चमचे बडीशेप घालायचे आणि 2 चमचे जवस घालायचे. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला थोडा वेळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. लक्षात राहू द्या, थोडाच वेळ भाजायचे, जास्त वेळ भाजू नका. आता हे थोडं भाजत आलं की तुम्हाला यामध्ये 1 चमचा काळं मीठ ऍड करायचे आणि थोडस भाजून घ्यायचे. आता तुम्हाला हे मिश्रण थोडस थंड करायचे आणि एकदा का मिश्रण थंड झालं की तुम्हाला ते एका बाउल मध्ये काढून घ्यायचे आणि डन, हे रेडी झालेलं आहे. आता हे घ्यायचं कधी? तुम्ही हे 1 चमचा पाण्यासोबत जेवल्यानंतर थोड्या वेळाने घेऊ शकता किंवा जेव्हा तुम्हाला फुगलेलं पोट वाटत असेल किंवा थोडं जड वाटत असेल तेव्हा तुम्ही हे घेऊ शकता. पण लक्षात राहू द्या, तुम्हाला हे 1 चमचा घ्यायचे आणि पाण्यासोबत घ्यायचे. यामुळे काही मिनिटातच गॅसची होणारी समस्या दूर होऊन जाईल. सो दॅट्स ऑल. गॅस झाल्यानंतर तुम्ही हे मिश्रण नेहमी खाऊ शकता आणि यामुळे कायमचा हा त्रास बंद होऊ शकतो. जेव्हाही तुम्हाला पोट फुगलेलं वाटेल किंवा जड वाटेल तेव्हा एकदा हे खाऊन नक्की बघा. सो या व्हिडिओमध्ये सांगितलेला हा उपाय तुम्हाला कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.